माईक ना माहिती ना एक नंबर लागला शिलो अंगास 95 आणि एल 96 एल ही बापा हांवें तुका पयलींच सांगिल्लें 96 काय म्हण तूं मातशें उगी राव गो च्या बी पळोवया चोट लागल्या न्ही म्हाका एक बरो लॅपटॉप हाडा ते वेजा आसा तेच्या कडेन बरो लॅपटॉप आसा तेका लागून ते व्हडले नेट मारता तर मुली कित्याक माझ्या बायेक हांव व्हडलो डायमंडाचो हार करतलो तुम्ही सगळी जाणां स्वप्नात शिकतात आनी घे बापा तुला सॉरी पयलीं ना रे 5 लाख रुपया म्हटल्यार कितले सांगतले आसतले गो 4-5 खबर ना माणसाचे पांच सुरू पैसे मेळटले जाले बापा जेन्ना तुका स्वत लागतली तेन्ना पयशे हांव मेजतले आं आमकां लागले पैसे तुका कितें जाता मंत्री सांगलो ही उडत ही चाव आज गेली बड़े महाराज की जय देवी ना बाबा देवी ना आर्या आणि हो बडे महाराज आणि छोटे महाराज बाकी मी कोण तुमचा गावात म्हणा ही ब्रह्मांडदायक बडे महाराज आणि त्यांचे शिष्य छोटे महाराज आवाज आहे ना खरे खरे बाबा तुझे हे बघा बाहेर पण जळतात तीच ती शेवते माझे खूप जायटा बाबा खरे तुझे पहिले बाबा आता बाबा सहज खाते कसं पडल्या म्हणा बडे महाराज की जय बडे महाराज की जय हो बडे महाराजाचा सगळ्याला हाताच्या रेषेचे वर्ष पैसा जसे की धनरेषा आयुष्य रेषा मग रेषा मोगा रेषा शेजाऱ्याला मोगे रेषा येणार लक्ष्मी येणार घरदार भरणार आणि आज तुम्हाला लॉटरी लागणार गाडी घोडा तुमच्या पायाजवळ लोळणार बरे भविष्य आला अरे पण फोटे तुला बघा आणि दोळली तर जी बड़े महाराज की बड़े महाराज की जय कोण दारा कोण सोना मुग आई सोनी खच्चानो दिलं बाय
झालं रे बाप्पा तेरा मजा आणि सॉर्टेज खूप घेऊन आले बरी कशी पाहिजे असं एक सॉर्ट आणि तुम्ही बाप्पा फ्रायचा आहे का बघ बाप्पा फ्राय आहे कळलं बोला या बाप्पा पहिली प्राईज असते 50 लाखाचे प्लेट आणि तेही पडगाव दुसरी प्राईज असते 50 लाखाची नारळी का आणि तिसरी प्राईज असते 20 लाखाची बाप्पा प्राईज फक्त 300 रुपयाला एक सॉल्ट सोडू नका था. पुन्हा बडे महाराज की जय. बडे महाराज की जय. बडे महाराजची जय बरे करून चला आता आगो सोकोना कोया. बाप्पा अहो सांगता 200 घ्या तुम्ही तिघा अजून हवा माशी पोया अशा बाबू तुमचे उरलेले पैसे आणि फोटो काढा की टाकीचा ना ते बाप्पा बाप्पा ऐकायच एक्क्याण्णव काढला 93 बी काढला 94 काकीच्या नावाने काढला बाप्पा 95 ती बी लागली तुमची का पटली ती काढला मी तुमची नावाने काय बरी बाप्पा होता एक असं लास्ट कोणत्या घेतून बोलला बरे बरे दिसता एक बुक नाही आहे मलाच खूप 100 बी मलाच खूप नाही कुठे टाकला म्हणजे दिसतं बाप्पा काय झालं आगे जरा इथली साडी आहे बरे येतो माझ्या ऐकाया मारुती टाकतो मी या दोर बाबू 1000 गेले लागल्या बाबू बाबू हॅलो हॅलो हो सांग एक तरी शॉट लागल्या आई आज का पसऱ्यात लेकरी बापा आई
मध्ये आयलो ना गाडी ट्रॅफिक लागलं दिसतले आता म्हणजे 2 जानेवारीच्यान सुद्धा आम्हाला देऊळ बंद केला न्ही बाप्पा बाप्पा आयलो राव करे लाट घेऊन बाप्पी होता बाप्पू गाडी आणि हे किती बाप्पा कोण असा तो बाय मातशे माझ्या बरोबर येऊ पळय हो बसराम बरेच हरकत चांगलं गेलो वाटेत त्या मागची गाडी मला धक्का मारलं मग कोणा उडेलो कोण तो गेलो मारला त्यांना हो नितेश मग देवा बसून पावलो हॉस्पिटलात येते यायचं ते मारवाड्यात बस तुमचं गाणं काय असतं ते गाणं मास ना बाप्पा तुम्ही पण त्याचा लिफ्ट केला की बरे त्याचा बाप वास मग झाला राव देव बरं कर तुका रेखा दाढी मग आहे सांगितलं मला गाडी लागला म्हणून माशी या गाडीन डॉक्टर मारलो आमचे सॉटी मारुती गाडी लागली गेलो आणि तुम्ही त्या सर्टिफिकेट हा मारुती